विद्यार्थी मित्रो, नमस्कार. कालच्या तासाला आपण पाण्याचे गुणधर्म याविषयी सविस्तर माहिती पाहिली. त्यामध्ये पाण्याची घनता, त्याचप्रमाणे पाण्याच्या अवस्था यांविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली. आजच्या तासाला आपण मृदेचे गुणधर्म हा घटक पाहणार आहोत. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, मृदा म्हणजे काय? तर मृदा म्हणजे माती. मग आता मातीविषयी जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्यामध्ये प्रामुख्याने मृदा कशाला म्हणतात, मृदा कशी तयार होते आणि मृदा ही कोणकोणत्या घटकांपासून बनलेली असते किंवा मृदेमध्ये कोणकोणते घटक असतात याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये मृदेची रचना असेल, त्याचप्रमाणे मृदेचे काही उपयोग असतील, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आपण आजच्या तासाला पाहणार आहोत. मग पहा, पेज नंबर 22 वरती मृदेचे गुणधर्म याविषयी आपण माहिती पाहत असताना प्रामुख्याने मृदेचा रंग एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. बघा, मृदा ही अनेक रंगांची असते. मग त्यामध्ये रंग हा महत्त्वाचा आहे, तो गुणधर्म महत्त्वाचा आहे. मृदा ओळखण्यासाठी अनेक प्रक्रियांचा परिणाम होऊन मातीला रंग प्राप्त होतो. म्हणजे जमिनीमध्ये अनेक प्रकारच्या काही प्रक्रिया असतील त्या घडतात आणि मग मातीला विशिष्ट असा रंग प्राप्त होतो. आता जमिनीच्या मध्यभागी आपण जर पृष्ठभागाची म्हणजे सपाट पृष्ठभाग असेल, त्या पृष्ठभागाची रंगछटा जर पाहिली तर खालच्या थराच्या रंगछटेपेक्षा मृदेचा जो रंगछटेचा गडदपणा असतो तो जमिनीवरील पृष्ठभागाच्या मृदेचा जास्त गडद असतो. मृदा वेगवेगळ्या रंगाची असते. त्यामध्ये रंग जर पाहिले तर काळी, लाल, तांबूस, पिवळे आणि राखाडी आणि पांढरट सुद्धा मृदा असते. तुम्ही पाहिलं असेल, शाडू म्हणतो आपण त्याला. मृदेचे रंग हे जमिनीचं वर्गीकरण करण्याकरता उपयोगी पडतात. म्हणजे जमीन कुठल्या प्रकारची आहे, कोणती मृदा असल्यानंतर ही कुठल्या प्रकारची जमीन आहे, हे आपण त्या रंगावरून जमिनीचं वर्गीकरण करू शकतो. तसंच जमिनीचे अनेक गुणधर्म दाखवण्यात अप्रत्यक्षपणे मृदेचा रंग हा आपल्याला उपयुक्त ठरतो. म्हणजे बघा, एखादी मृदा पिकासाठी चांगली आहे हे आपण रंगावरून किंवा त्याच्या गुणधर्मावरून आपण ओळखू शकतो. मग अशा प्रकारे मृदेच्या रंगावरून तिचा कस, सुपीकता आणि पाण्याचा निचरा, पाणी धरून ठेवण्याची क्षमता याबाबत आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट असं जाणून येतं. म्हणजे पहा, शेतकरी काय करतो, मृदेचा रंग, तिचा कस, तिची सुपीकता, पाणी धरून ठेवण्याची क्षमता किंवा पाण्याचा निचरा या सर्व गोष्टींच्या बाबत अभ्यास करून त्या ठिकाणी त्या पिकासाठी योग्य असणारी मृदा तो निवडतो आणि त्या ठिकाणच्या मृदेच्या निवडीवरून तो ते पीक ठरवत असतो. म्हणजे मृदेचा रंग तिच्या पोतावर आणि जैव घटकांवर तसेच लोह, चुना अशा रासायनिक घटकांवर अवलंबून असतो. बघा, मृदेचा रंग कोणत्या घटकांवरती अवलंबून असतो असा जर तुम्हाला प्रश्न आला तर मृदेचा रंग, तिचा पोत. आता पोत म्हटलं की तुम्हाला शब्दाचा अर्थ लक्षात येणार नाही, पण पोत म्हटलं की काही ठिकाणी माती कशी असते, मऊ असते, काही ठिकाणी खडबडीत असते, काही ठिकाणी खडकाळ असते, म्हणजे त्याला मृदा म्हणायचं. लक्षात आलं का? मृदेचा पोत. पोत म्हणजे थोडक्यात काय तर मऊपणा किंवा खडबडीतपणा. मग मृदा कुठं माती मऊ असते, कुठं खडबडीत असते, कुठं मोठमोठ्या प्रकारचे खडक असतात, कुठं छोटे छोटे खडे असतात. अशा प्रकारचे त्या मृदेचा पोत असतो. आणि जैव घटक म्हणजे त्या जमिनीमध्ये जे जिवंत सजीव मेल्यानंतर जे गाडले गेलेले आणि त्यांच्यापासून जे काही घटक तयार झालेले त्या घटकांवर, तसंच त्या जमिनीमध्ये असणाऱ्या लोहाचं प्रमाण. लोह म्हणजे लोखंड. मातीमध्ये लोखंडाचं
लोहाचं प्रमाण असतं हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर लोहचुंबक मातीमध्ये बुडवलं तर तुम्हाला त्या मातीला लोहचुंबकाला माती चिकटलेली दिसेल. याचा अर्थ मातीमध्ये थोडंफार प्रमाणात लोह असतं, म्हणजे लोहसुद्धा पिकासाठी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे चुना अशा रासायनिक घटकांवरती अवलंबून असतो बघा. म्हणजे त्या ठिकाणची मृदा कोणत्या रंगाची आहे तर या सर्व गोष्टींवर तो रंग मृदेचा अवलंबून असतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मृदेचा रंग हा कोणत्या घटकांवरती अवलंबून असतो असा जर प्रश्न आला तर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. करून पहा. कृती दिलेली आहे बघा. जमा होणारे पाणी. साहित्य त्यांनी काय दिलेलं आहे की 3 मोजपात्रे दिलेले आहेत. काचेची 3 नरसाळी, गाळण कागद, पाणी, बारीक वाळू, जाड वाळू, कुंडीतील माती इत्यादी असे तिन्ही त्या काचेच्या भांड्यांमध्ये, मोजपात्रांमध्ये हे 3 प्रकारचे या ठिकाणी साहित्य टाकलेले आहे. मग काचेच्या 3 नरसाळ्यांमध्ये गाळण कागद बसव, म्हणजे गाळण कागद छोटासा गाळणी टाईप तो बसवायचा आणि या कागदापैकी एका कागदावर वाळू, दुसऱ्यावर आणि तिसऱ्यावर रेताड अशा प्रकारची माती आणि तिसऱ्यावरती चिकन माती, म्हणजे दुसऱ्यावरती रेताड माती, म्हणजे वाळू, रेताड माती आणि चिकन माती असं सम प्रमाणात भरायचं आहे. भरल्यानंतर प्रत्येक नरसाळ्यात सम प्रमाणात पाणी घालायचं आहे. तर आपल्या लक्षात काय येतं तिथं की कोणत्या मातीमध्ये किंवा कोणत्या वाळूमध्ये, रेताड मातीमध्ये किंवा चिकन मातीमध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की पाणी तर आपण समान टाकलेलं आहे, परंतु समान पाणी टाकत असताना त्या 3 मोजपात्रांपैकी कोणत्या मोजपात्रामध्ये पाणी तळाशी गेलं, कोणत्या मोजपात्रामध्ये पाणी मध्यभागी राहिलं आणि कोणत्या मोजपात्रामध्ये पाणी वरती राहिलं. तर जे मोजपात्र आहे म्हणजे वाळू, ह्या वाळूच्या पात्रामध्ये, मोजपात्रामध्ये पाणी बघा गच्च भरलेलं दिसतंय. त्यानंतर दुसरा जो आहे रेताड माती, तिच्यावरती निम्म्यापर्यंत पाणी भरलेलं आहे आणि शेवटचा जो थर आहे तो चिकन मातीचा, त्याच्यामध्ये खालच्या थरावरती पाणी भरलेलं आहे बघा. म्हणजे याच्यावरनं आपल्याला काय निष्कर्ष निघतो तर ज्या ठिकाणी वाळूचा भाग आहे बघा, पहिल्या मोजपात्रामध्ये वाळू आहे, त्यामुळं त्या वाळूमध्ये पाणी काय झालेलं आहे, पूर्ण भांडं भरलेलं आहे. कारण वाळू म्हटलं की तुम्हाला माहिती आहे मोठमोठे खडे असतात. दुसऱ्या मोजपात्रामध्ये रेताड माती आहे. रेताड म्हणजे थोडंसं वाळूपेक्षा थोडंसं रेत असणारी, त्याच्यामध्ये बघा निम्म्यापर्यंतच पाणी आलेलं आहे. आणि शेवटच्या भांड्यामध्ये जी चिकन माती आहे त्या चिकन मातीने काय केलेलं आहे, सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे आणि काय झालेलं आहे, तळाच्या मोजपात्राच्या तळाशी ते जमा झालेलं आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मातीवरून पाणी साठवून ठेवण्याची जी काय प्रक्रिया आहे हे आपल्या लक्षात येते बघा. आता दुसरा घटक आहे तो म्हणजे मातीचा पोत. आता मृदेचा पोत. आता पोत म्हटलं की तुम्हाला मी सांगितलं आता की लहान मातीचा पोत कसा असतो, काही ठिकाणी माती मऊ असते, काही ठिकाणी बारीक खडे असतात, काही ठिकाणी मोठे मोठे खडक असतात. अशा प्रकारे मातीचा पोत, मृदेचा पोत हा कशा प्रकारचा असतो तर आपण या ठिकाणी प्रयोगातून पाहिलं. पहिली बघा चित्र दिलेलं इथं, रेताड मृदा, पोयटा मृदा आणि चिकन मृदा. चिकन म्हणलं की चिकट बघा, चिकन म्हणलं की चिकट आणि पोयटा मृदा म्हणलं की लालसर मृदा आणि रेताड मृदा म्हणलं की पिवळसर असं माती बघा, जी आपण रोजच्या रोज बघतो आपण त्या ठिकाणी. मग रेताड मृदेमध्ये काय असतं, मोठ्या कणांचं प्रमाण अधिक असतं बघा. याच्यातून पाण्याचा जलद निचरा होतो. अशी मृदा मशागत करण्यासाठी फार सोपी असते. म्हणजे शेतीमध्ये शेतकरी मशागत करत असताना रेताड मृदा जर तिथं असेल तर शेती करण्यासाठी यातून पाण्याचा निचरा होतो. कणांचे प्रकार मोठे असतात त्यामुळं त्याच्यामध्ये निचरा होतो आणि अशी मृदा मशागतीसाठी करण्यासाठी सोपी जाते, फार सोपी जाते. मग यातील वाळूचे कण जे सिलिकॉन डायऑक्साईड या खनिजाचे बनलेले असतात ते पाण्यात न विरघळणारे असल्याने या मृदेची अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता खूपच कमी असते बघा. म्हणजे ज्या मातीमध्ये पाणी विरघळत नाही, ज्या रेताड मृदेमध्ये पाणी विरघळत नाही त्या मृदेची अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता खूप कमी असते. म्हणजे आता पाणी काय झालं पाहिजे, जमिनीमध्ये मृदेमध्ये मुरलं पाहिजे आणि ते मुरून त्या पिकाच्या मुळाशी ते पाणी गेलं पाहिजे, तरच ते पीक चांगल्या प्रकारे येणार आहे. म्हणजे रेताड मृदेमध्ये पाणी विरघळण्याचं प्रमाण कसं आहे, कमी असल्यामुळं अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता सुद्धा त्यामध्ये कमी आहे बघा. आता दुसरी पोयटा मृदा आहे. तर या पोयटा मृदेमध्ये कणांचा आकार मध्यम असतो, जास्त मोठा नसतो, छोटा नसतो.
आणि ही जमीन रेताड जमिनीप्रमाणे मशागत करण्यात सोपी नसते. म्हणजे आता पोयटा मृदा म्हणलं की लालसर आणि चिकटपणा थोडासा असतो, त्यामुळं मशागत करण्यासाठी जरा थोडीशी ही अवघड असते, सोपी नसते. परंतु चिकणमातीच्या जमिनीप्रमाणे मशागत करण्यास जडही जात नाही. म्हणजे जशी चिकणमाती असते जास्त चिकट, त्या चिकणमातीसारखी मृदा ही मशागत करण्यासाठी जड जात नाही. म्हणून या मृदेमध्ये जैव घटक मोठ्या प्रमाणावर असतात. बघा आता या ठिकाणी जंगलामध्ये किंवा शेतामध्ये एखादा प्राणी मेला, म्हणजे त्याचा मृत शरीर या जमिनीमध्ये, ह्या मातीमध्ये काय होतं, गाडलं जातं आणि ह्याच्यामधून त्या जमिनीमध्ये असणारा जो मृदेचा जो जैव घटकाचं जे प्रमाण आहे, हे प्रमाण या ठिकाणी मृदेमध्ये असतं. मग या मृदेची अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता खूप जास्त असते. या मृदेला आपण गाळाची मृदा असेही म्हणतो. म्हणजे पोयटा मृदा आणि गाळाची मृदा. गाळ म्हणजे थोडक्यात तुम्हाला माहिती आहे की गाळामध्ये काय झालेलं असतं, पाणी मुरलेलं असतं आणि त्यामुळे त्या गाळामध्ये तुम्ही बघितलं असाल की नदीला जर महापूर आले तर नदीच्या जी माती असते, मृदा असते, ती काय पसरली जाते, सगळीकडे सपाट पृष्ठभागावर पसरली जाते आणि ही मृदा पिकासाठी कशी असते, ही जमीन सुपीक असते, त्यामध्ये चांगल्या प्रकारचं पीक या ठिकाणी येतं. आणि म्हणून ही जी काही पोयटा मृदा आहे, ही मृदा म्हणजे त्याला दुसरं नाव गाळाची मृदा सुद्धा आहे. आता पहा तिसरा जो प्रकार आहे चिकन मृदा. आता या मृदेमध्ये मातीच्या सूक्ष्म कणांचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे खूप लहान मृदा असते, बारीक मृदा असते आणि त्यामुळे ती चिकट असते आणि चिकन मातीच्या कणांना स्पर्श केला तर ते गुळगुळीत लागतात. आपल्याला माहिती आहे, आपण बघतो गणपती वगैरे बनवताना जी मृदा वापरली जाते, चिकन मृदा, की जी गुळगुळीत लागते हाताला. मग ही गुळगुळीत लागणारी मृदा म्हणजे चिकन मृदा. आणि मग चिकन मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असते. बघा, चिकन मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, कारण ती चिकट असते. आणि वाळूची मृदा ही कशी असते, वाळूचे खडे मोठमोठे असतात, त्यामुळे पाणी वरून ओतलं की काय होतं, पूर्णपणे तळाशी जातं. आणि चिकन मातीमध्ये मात्र पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. आता पेज नंबर 23 वरती जर तुम्ही पाहिलं, बघा, जरा डोके चालवा. याच्यामध्ये काय दिलेलं आहे की चिकन मृदेला मशागतीला जड मृदा असे का म्हणतात. आता चिकन मृदा म्हटलं की चिकट, चिकट मृदा म्हटलं की मशागतीसाठी कसं जाते, अवघड जाते, कारण माती चिकट असते, त्यामुळं त्याच्यातून मशागत करत असताना, नांगर ओढत असताना ही मृदा आपल्याला सहजासहजी नांगर ओढून देत नाही. त्या नांगराच्या फळाला माती चिकटते आणि त्यामुळं ती मृदा ही आपल्याला मशागतीला काय होते, जड जाते. आता रेताड मृदेला मशागतीला हलकी मृदा असे का म्हणतात. आता रेताड मृदा आपण पाहिली, मग ह्या रेताड मृदेला हलकी का म्हणतात, तर ह्याच्यामध्ये मोठमोठे कण असतात. काय असतात, मोठमोठ्या वाळूच्या कणांचा समावेश असतो आणि त्यामुळं त्या मृदेतून नांगर सहजासहजी जाऊ शकतो. मशागतीला ती मृदा हलकी असते. पोयटा मृदेची जलधारण क्षमता कशी असते. आता पोयटा मृदा आपण पाहिली 2 नंबरची मृदा, की ह्याची जी जलधारण क्षमता आहे ती कशी असते, तर ही जलधारण क्षमता ही कशी असते, मृदेची गाळाची मृदा असल्यामुळं जास्त असते. आणि ही ही मृदा ही कशी असते, गाळाची मृदा, त्यामुळं अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता ही याच्यामध्ये खूप असते. म्हणजे पोयटा मृदेमध्ये अन्नद्रव्य घटक पुरवण्याची क्षमता जास्त असते, जलधारण क्षमता जास्त असल्यामुळे. मग कोणती मृदा पिकासाठी योग्य आहे आणि का, तर या ठिकाणी आपल्याला पोयटा मृदा आणि चिकन मृदा या तिन्ही प्रकारच्या मृदा आहेत, ह्या पिकांसाठी योग्य आहेत. परंतु त्यातली त्यात आपण जर पाहिलं तर पोयटा आणि चिकन मृदा ही आपल्याला पिकासाठी योग्य असते. आणि काही पिकांसाठी रेताड मृदासुद्धा उपयोगी असते. म्हणजे पिकांच्या प्रमाणात या मृदेचा उपयोग किंवा या मृदेचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आता मृदेची रचना हा जो घटक आपण पाहणार आहोत, यामध्ये कशा प्रकारची रचना असते. बघा, मृदेतील कणांच्या रचनेनुसार स्तरीय, कणस्वरूप आणि स्तंभाकार व ठोकळ्यांच्या स्वरूपात मृदेची रचना आढळून येते. म्हणजे या ठिकाणी चित्र दिलेले आहेत बघा, मृदेचे काही स्तर असतात. म्हणजे जसं आपण विटांवर विटा रचल्यानंतर बांधकाम करत असताना आपल्याला जे थर दिसतात, तशा पद्धतीने मृदेचे काय असतात, थर असतात. काही मृदा कणस्वरूप असते. बघा 2 नंबरचा जो प्रकार दाखवलेला आहे तो कणस्वरूप.
तिसरी दाखवलेली स्तंभाकार, म्हणजे या ठिकाणी स्तंभाकार मृदा, म्हणजे जसं आलेखामध्ये स्तंभ असतात, स्तंभ आलेख असतो बघा माहिती तुम्हाला, तशा प्रकारची मृदा असते. आणि काही ठिकाणी चौकोनी ठोकळे असतात, जसे लाकडाचे ठोकळे किंवा मातीचे विटाचे ठोकळे असतात, तशा प्रकारच्या ठोकळ्यासारखी मृदा असते. म्हणजे रचना त्याप्रमाणे आढळून येते. आता प्रत्येक प्रदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रचना आपल्याला मृदेची आढळून येते. मग मृदा रचनेचे महत्त्व काय आहे, तर मृदेच्या रचनेवरच जमिनीची सुपीकता अवलंबून असते. मृदेची रचना कशी आहे, योग्य प्रकारे आहे का, त्यामध्ये पीक चांगल्या प्रकारे येईल का, या सर्व गोष्टींवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. म्हणजे आपल्याला शेतकरी पीक घेत असताना पहिल्यांदा ती जमीन, ती मृदा पिकासाठी योग्य आहे का याची पाहणी करतो आणि त्यावरून तो त्या ठिकाणी पीक घेण्याचा प्रयत्न करतो. मग चांगल्या मृदरचनेमुळे खालीलप्रमाणे फायदे होतात. आता आपण जर मृदा चांगली निवडली, आपल्याला वाटलं की या मृदेमध्ये आपल्याला हे पीक चांगल्या प्रकारे येऊ शकते, तर कोणते फायदे होतात, तर मुळांना पुरेसा ऑक्सिजन पुरवठा होतो. बघा, मृदेमुळं मुळांना पुरेसा ऑक्सिजन पुरवठा होतो. पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो. बघा, पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो, कारण काही पिकांना पाणी जर जास्त प्रमाणात झालं तर ती नष्ट होऊ शकतात. म्हणून पिकांना पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. त्यामुळे वनस्पतींच्या मुळाची योग्य वाढ होते. समजा पाणी जास्त प्रमाणात वनस्पतीच्या मुळामध्ये साठून राहिलं तर ती मुळं सडतात आणि त्यामुळं वरील वाढणारं पीक, हे पीक काय होतं, व्यवस्थित येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जी माती आहे, जी पाणी आहे, ती निचरा होणारी माती या ठिकाणी आवश्यक असते. आता पुढचा जो घटक आहे, तो घटक म्हणजे मृदेचे उपयोग. बघा, आता ह्या मातीचे उपयोग आपल्याला काय होतात, तर पहिला जो उपयोग आहे तो म्हणजे वनस्पती संवर्धन. संवर्धन म्हणजे वनस्पतींचं संरक्षण करणं. मग आता वनस्पतींचं संरक्षण माती कशा प्रकारे करते, तर वनस्पतीची जर वाढ होणार असेल तर वाढीसाठी जो मुळाचा, खोडाचा आणि फांद्यांचा भाग आहे, हा महत्त्वाचा असतो. आणि त्याचं जर संवर्धन मातीमुळं नाही झालं तर त्याची वाढ होणार नाही. मग आता संवर्धन करायचं म्हणजे नक्की काय करायचं, जर त्या मातीमध्ये ज्या मुळ्या वनस्पतीच्या रुजलेल्या ह्या झालेल्या असतात, रुजलेल्या, त्या मुळ्या काय करतात, मातीला घट्ट पकडून ठेवतात. बघा, मुळ्या काय करतात, मातीला घट्ट पकडून ठेवतात आणि त्यामुळं मातीचं काय होतं, संरक्षण होतं, मातीची झीज होत नाही. पावसामुळं, पाण्यामुळं मातीची झीज होत नाही. मृदा त्या ठिकाणची मुळ्या पकडून ठेवण्याचं काम करतात आणि त्यामुळं वनस्पतींची वाढ होते. दुसरं जे आहे ते जलसंधारण, म्हणजे पाण्याचा योग्य उपयोग, पाणी अडवणं, पाणी जिरवणं, अशा प्रकारचं काम कोण करतं, तर मृदा करते. मृदा काय करते, पाणी धरून ठेवते, वनस्पतीच्या मुळाशी पाणी धरून ठेवते. आणि यामुळं जे काही जलसंधारणाची कामं आहेत, उदाहरणार्थ बंधारे असतील, तळी असतील, या माध्यमातून शेतकरी काय करतो, पाण्याचा बारमाही उपयोग करून आपल्या शेतामधलं पीक चांगल्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जलसंधारणाची गरज आहे. बघा, म्हणजे मृदा काय होते, पाण्यामुळं सुपीक राहते. आणि मग हे पाणी जर आपण वाचवलं नाही किंवा पाणी जर बंधाऱ्यामार्ग बांधून, तळे बांधून जर आपण त्याची साठवणूक नाही केली, तर आपल्याला त्या माध्यमातून आपल्याला जो पिकाला आवश्यक असणारा पाण्याचा साठा आहे तो 12 महिने पुरू शकेल, अशा प्रकारची रचना या ठिकाणी केलेली असते. मग तिसरं आहे ते आकार्यता. मृदेला जसा हवा आहे तसा आकार या आकार्यतेमुळे येतो. तर मृदेच्या या गुणधर्माला काय म्हणतात, आकार्यता. मृदेला हवा तसा आकार देता येतो. म्हणजे आता एखादी मृदा कशी असते, की आपण चढ उतार असतो शेतामध्ये, कुठं चढ असतो, कुठं उतार असतो. मग आपण काय करतो, ती शेती पूर्णपणे मातीने काय करून घेतो, लेवल करून घेतो, भरून घेतो आणि योग्य प्रकारे आकार आपण त्या जमिनीला देतो. आणि हा आकार देणं म्हणजे मृदेच्या या गुणधर्माला काय म्हणतात, आकार्यता. म्हणजे आकार देणं, याला आकार्यता असं म्हटलं जातं. मग या गुणधर्मामुळे काय होतं, तर मृदेपासून आपल्याला विविध आकाराच्या वस्तू बनवता येतात. आता मृदेपासून विविध आकाराच्या वस्तू आपल्याला माहिती आहे, कुंभाराकडे जर आपण गेलो तर त्याच्याकडे जी माती असते, त्या मातीपासून तो त्या मातीला योग्य प्रकारे आकार देऊन लहान लहान, मोठ्या मोठ्या अशा आकर्षक वस्तू
त्या तयार करण्याचं काम करतो. मग या वस्तू भट्टीमध्ये भाजून ह्या काय केल्या जातात, टणक बनवल्या जातात. उदाहरणार्थ तुम्ही पाहिलं असेल उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जो माठ आणतो कुंभाराकडनं, तो माठ जर पाहिला तर त्या माठामध्ये थंड असं पाणी आपल्याला प्यायला मिळतं. म्हणजे तो माठ मातीपासून तयार केलेला असतो आणि तो भट्टीमध्ये भाजून तो टणक बनवलेला असतो. रांजण तुम्ही पाहिलं असेल. आता रांजण जुन्या काळामध्ये तुम्हाला माहीत नसतील, पण जे शेतकऱ्याची मुलं आहेत, जी ग्रामीण भागामध्ये राहतात, त्यांना माहीत असेल रांजण कशाला म्हणतात. आता दिवाळीच्या वेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या लावतो, आपण दिवे लावतो. तर त्या पणत्यासुद्धा मातीपासून तयार केल्या जातात. काही मूर्ती असतील, आता गणेश उत्सव आलाय, मग गणेश उत्सवाच्या काळामध्ये मूर्ती तयार करण्याचं काम हे मूर्तिकार करत असतात. ते मऊ मातीपासून करत असतात, आकार देण्याचं काम. विटा माहीत असतील बांधकामासाठी लागणाऱ्या, मग ह्या बांधकामासाठी लागणाऱ्या विटा मातीपासून तयार केल्या जातात. अशा प्रकारे मातीचे जे काही उपयोग आहेत, हे उपयोग या गोष्टींसाठी केले जातात. आता पहा, मग या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी मातीचे उपयोग अनेक सुद्धा माहीत आहेत. तुम्ही लिहू शकता. मग माठ असेल, रांजण असेल, पणत्या, मूर्ती, विटा, आणखीन इतर काय बांधकामासाठी माती वापरली जाते, किंवा शेतीमध्ये सुपीकता येण्यासाठी मातीचा उपयोग केला जातो, किंवा आणखीन काही इतर गोष्टी ज्या काही असतील बनवण्यासाठी. अशा प्रकारे मातीचा उपयोग वेगवेगळ्या गोष्टी, वस्तू तयार करण्यासाठी केला जातो, म्हणजे त्याला आकार दिला जातो. मग आता आज आपण पाहिलं की मृदेचे गुणधर्म, त्यामध्ये मृदेचा पोत कसा असावा, मृदेची रचना कशी असावी, त्याचप्रमाणे मृदेचे उपयोग कोणकोणते केले जातात, कशा कशासाठी केले जातात. मग ह्या सर्व 3 घटकांविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहिली. आता राहिलेले जे 3 घटक आहेत, हे आपण काय करणार आहोत, पुढच्या तासाला, उद्याच्या तासाला आपण ते पाहणार आहोत. आता या 3 घटकांविषयी तर तुम्हाला सविस्तर माहिती समजली, की मृदेचे गुणधर्म, त्यामध्ये मृदेचा पोत, पोत म्हणजे काय तर खडबडीतपणा किंवा मऊपणा. त्याचप्रमाणे मृदेची रचना कशी असावी, त्यामध्ये पाणी जे मुरतं आहे ते पाणी मुळाशी वनस्पतीच्या जाण्यासाठी कशा प्रकारची मृदा असावी, पाण्याचा निचरा कशा प्रकारे झाला पाहिजे, त्याला मृदेचे उपयोग कोणकोणत्या प्रकारे कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी केले जातात, ह्या सर्व गोष्टी आपण या 3 घटकांमध्ये पाहिलेल्या आहेत. आता पुढच्या तासाला आपण उद्याच्या पुढील जे काही 3 घटक असतील त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया.